आपण करतोय मिक्स फ्रूट समोसा। त्याच्यासाठी लागणारे मिक्स फ्रूट्स आपण बटर वरती छान परतून घेतलेले आहेत। आता पुढे काय? आता आपल्याला समोसा बनवायचा आहे। बरं, पण आधी समोसा पट्टी घेऊया। घ्या पट्टी। पाणी लागेल आपल्याला थोडंसं। हो, आता आपण पहिले ह्याला पाणी लावून घेऊया, चिकटू नये म्हणून। चिटकावं म्हणून। अच्छा, चिकटावं म्हणून होय। कधी कधी मला काय येत असू नये, मी थोडंसं गोंधळ होतो माझा। आता आपण याचा समोसाचा आकार द्यायचा याला आणि हे याच्यात भरायचं। यस, त्याला आपण परत पाणी लावून घेऊया आणि मग बंद करूया। यस, असा हा एक समोसा आम्ही तयार करून घेतलेला आहे। आपण भरपूर करून घेऊयात। हो, मी तुमच्याबद्दल थोडी थोडी माहिती विचारतोय। मग अशी तुम्ही आम्हाला सांगितलं की आता पुढच्या वर्षी लग्न आहे, तर त्या अनुषंगाने काही माऊली आपल्या मुलांच्या शोधात असतील ना, सुनबाई पाहिजेत घरात, म्हणून मी आपलं विचारतोय। कसा मुलगा हवाय तुम्हाला पौर्णिमाजी? कसं असं काही ठरवलं नाहीये, पण सहज सांगा की, काय चिंता करू नका। मी तुमच्यापेक्षा दादासारखा आहे तुमच्या, सांगा बिनधास्त। कारण काय खूप जणी गृहिणी आहेत ना, त्या पाहतात। त्या निमित्ताने आम्ही सारे खवय्येच्या निमित्ताने शुभमंगल झालं तर आम्हाला किती आनंद होईल। कसा हवाय सांगा बिनधास्त। उंच असला पाहिजे, उंच माझ्यापेक्षा। बर, अजून? आणि दिसायला थोडा चांगला पाहिजे। थोडा कशाला, खूप चांगला पाहिजे। अजून? अजून स्वभाव चांगला असला पाहिजे। बर, पण हे तुम्हाला कसं कळेल पाहिल्याशिवाय? हा, असं एका नजरेत तर नाही कळत, बरोबर, पण एक दोनदा भेटल्यानंतर समजतं। बरोबर, ठीक आहे। नाशिक मध्ये राहतात, त्यांचा पत्ता माझ्याकडे आहे, तुम्ही बिनधास्त मला विचारा। आपले समोसे बनवून रेडी आहेत। समोसे तयार करून झालेले आहेत, पण अजून महत्त्वाची कृती बाकी आहे। हो, आता आपण हे तळून घेऊया। ओके, वा। आता हे मिक्स फ्रूट समोसे आहेत, मग हे कशाबरोबर खायचे? हे सिरप तुम्ही वर्ण चॉकलेट सॉस किंवा असं टाकून खाऊ शकता। वा वा, चांगली आयडिया आहे। आपण हर्षित सिरप वापरू शकतो का? हो, कारण याच्यामध्ये सुद्धा चॉकलेट सॉस आहे, वेगवेगळे फ्लेवर आहेत। बघा मंडळी, फार भारी कॉम्बिनेशन झालेलं आहे। आपण हे सिरप बरोबर खाऊ शकतो। सिरप आपल्या समोरच आहे, पण तुर्तास आपण हे तळून घेऊयात। तोपर्यंत मंडळी तुम्ही लिहून घ्या मिक्स फ्रूट समोसासाठी लागणारं साहित्य आणि कृती। मिक्स फ्रूट समोसासाठी लागणारे साहित्य: व्हाईट चॉकलेट, मिक्स फ्रूट, बटर, कंडेन्स मिल्क, पायनॅपल क्रश, स्ट्रॉबेरी क्रश, मिक्स फ्रूट इसेन्स आणि तयार समोसा पट्टी। कृती: प्रथम फ्राईंग पॅन मध्ये बटर गरम करून त्यामध्ये मिक्स फ्रूट, कंडेन्स मिल्क, स्ट्रॉबेरी क्रश, पायनॅपल क्रश, व्हाईट चॉकलेट आणि मिक्स फ्रूट इसेन्स घालून सर्व एकत्र करून त्याचे सारण तयार करून घ्या।